आमच्या मनात संकल्प झालो की 108 वेळा 108 ज्ञानेश्वरी वाचप माऊली बसवून आम्ही वाचपाक सुरुवात करतले. पण 45 नांवां आमच्याकडे येयली आणि 108 जावपाक खूप मुश्कील आसा. ते 45 ह्या माऊलीक धरून ही ज्ञानेश्वरी वाचपाक आम्ही सुरुवात केली. आमच्या चंदगडचे संजय बुवा पाटील त्यांना आम्ही आमंत्रण केले. त्यांना सांगले हे ज्ञानेश्वरी आमच्या संस्कृत ते आमच्या कोकण भागात कोंकणी भाशेन मराठी भाशेन आमकां सांगपाक जाय तेजो अर्थ. पण काही तांकां येवपाक मेळ्ळें ना. पण काय ईश्वराची कृपा ज्ञानेश्वरी माऊलीची सगळे माऊली एका फुडें एक तयार जाले. म्हाका एक खंत वाटपाक लागली ही ज्ञानेश्वरी कोण वाचतलो. पण भगवंताच्या कृपेन प्रत्यक्ष ज्ञानेश्वरी माऊली रुक्मिणी माता येऊन चांगल्या आवाजात कोकिळा आवाजात एकदम मधुर आवाजात आणि केन्नाच 7 दिवस जाले हे आमकां कळ्ळेंच ना. ही ज्ञानेश्वरी आमी वाचली खूबशें आमकां ज्ञान प्राप्त जालें. मागीर हे जे ज्ञान जे आहा संस्कृती ज्ञानेश्वरी माऊली संस्कृतीचें ज्ञान ते मराठीत आमच्या माऊली पर्यंत मराठीत पावचे आणि हेच्या फुडें आमी प्रत्येक घडोघडी आमी ज्ञानेश्वरी वाचतले आणि थंयसर हरिपाठ जातलो.